आत्मविश्वास. जर कुठल्याही चांगल्या कामासाठी घाबरत असशील तर आत्मविश्वासाने ती भीती तू मारून टाकशील. होत असेल तुला त्रास तर साथ देईल आत्मविश्वास. आपण काही नाही आहोत हा तुझा आजचा भास आहे, पण तुला उद्या विजयी करणारा आत्मविश्वास आहे. आत्मविश्वास एक ताकद असते जी सगळ्यांच्या आत लपलेली असते. छत्रपती शिवाजी महाराजांनी आत्मविश्वासाच्या बळावर झेंडा फडकवला गडावर. श्री बाळासाहेब ठाकरे यांनी आत्मविश्वासाच्या बळावर विजय मिळवला छळावर. आत्मविश्वास बनवतो आपल्याला वीर. कोणी साथ देत नसेल तर आत्मविश्वास देतो आपल्याला धीर. जर वाटत असेल माझी स्वप्न अशक्य आहेत तर आतला आत्मविश्वास जागव. आत्मविश्वासाच्या मदतीने आपल्या स्वप्नांची तू तहान भागव. आपला शत्रू असते आपली भीती, आणि आपल्या भीतीची तू घाबरणार किती. आत्मविश्वासाला आपला मित्र बनव, आपलं नशीब तू स्वतः घडव. कारण आत्मविश्वास अशक्य गोष्टी शक्य करतं आणि आयुष्य एकदम मस्त करतं.